नमस्कार, मी सुप्रिया, सोनचाफा मराठमोळी चव यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सर्व प्रकारच्या चाटमध्ये जी चटणी वापरतात, चिंचेची, आंबट, गोड, तिखट अशी, ती आज आपण कशी बनवायची हे पाहणार आहोत. आणि एकदम ही चटणी आपण बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. चला तर मग आपण या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी पहिल्यांदा आपण एक वाटी चिंच घेतलेली आहे, त्याची टरफलं आणि चिंचोके सर्व काढून घ्यायचे आहे. आणि हे सफेद आहे ते मीठ आहे, चिंच जास्त काळ टिकवण्यासाठी वापरतात. आता त्यामध्येच आपण एक वाटी उकळलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ही चिंच यामध्ये भिजत ठेवायची आहे आपल्याला अर्ध्या तासांसाठी. मी जी कढई गॅसवर नंतर न ठेवणार आहे त्याच कढईमध्ये मी ही चिंच घेतलेली आहे. आणि एक अर्ध्या तासांच्या नंतर ना आपली चिंच बऱ्यापैकी सॉफ्ट झालेली आहे हे पाहू शकता तुम्ही. आता यातलं बरंचसं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, म्हणजेच उकळी येऊन ते नंतर ना कमी होतं. त्यासाठी आपण गॅसवर एक 5 ते 7 मिनिट ही चिंच त्या पाण्यामध्ये छान अशी उकळून घ्यायची आहे, म्हणजे ती अजून सॉफ्ट होते आणि पाणीसुद्धा बऱ्यापैकी त्यातलं निघून जातं. हे पहा, त्यातलं पाणी हळूहळू कमी होत आहे आणि ही चिंच सॉफ्ट होत चाललेली आहे. आणि या ठिकाणी आपली चिंच सॉफ्ट झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे आपण असंच बाहेर थंड होऊन देऊयात. एक थंड झाल्याच्या नंतर ना आता आपल्याला हे जे चिंच आहे आपल्याला त्याची फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यासाठी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही थंड झालेली चिंच ओतून घेऊयात आणि त्याची पेस्ट बनवून घ्यायची. जर तुम्हाला खजूर चटणी बनवायची असेल तर जितकी चिंच घेता त्यापेक्षा निम्म्या क्वांटिटीमध्ये आपण खजूर घ्यायचे आणि ते ज्यावेळेस आपण चिंच गरम पाण्यामध्ये भिजत घालतो त्याचवेळेस तीसुद्धा भिजत घालायची आहे त्यामध्ये. आणि या ठिकाणी आपण जी वाटलेली पेस्ट आहे ती गाळणीच्या साह्याने आपण गाळून घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जी टरफलं वगैरे काही राहिलं असेल तर ते सर्व आपण गाळून घ्यायचं आहे. आणि गाळून घेतल्याच्या नंतर ना एकदम फाईन अशी पेस्ट आपल्याला मिळते, त्यामध्ये काहीच कचरा वगैरे काहीच राहत नाही. आणि हे पाहू शकता गाळल्याच्या नंतर ना इतकं जे आहे चिंचेमधलं ते कडक असं निघालेलं आहे साईडला. आता आपण ही जी पेस्ट आहे ती पुन्हा एका कढईमध्ये ओतून घ्यायची आहे आणि ती कढई आपण गॅसवर ठेवायची. आता पहिल्यांदा आपण 1 चमचा यामध्ये तेल टाकून घेऊ आणि जी पेस्ट बनवलेली आहे ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि आपण याला एक उकळी येऊन देऊयात जेणेकरून ही पेस्ट अजून घट्ट होईल. तोपर्यंत आपण याच्यासाठी लागणारा मसाला बनवूयात. आणि मसाला बनवण्यासाठी आपण एक छोटंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1/2 चमचा बडीशेप, 1/2 चमचा जिरं आणि 6 ते 7 मिरी हे यामध्ये एकदम ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये चटणी बनवून ठेवायची असेल तर तुम्ही ह्या मसाले जास्त घेऊ शकता, जितकी तुम्ही चिंच जास्त वापरली आहे त्याप्रमाणे. आता हे भाजलेलं सर्व मसाले आहेत ते आपण एका खलबत्त्यामध्ये त्याची पावडर बनवून घेऊयात. जास्त असेल तर मिक्सर ग्राइंडरमध्ये केली तरी चालेल. आणि हे पहा आपली चिंच जी पेस्ट आहे ती बऱ्यापैकी घट्ट झाली आहे. आणि आता यामध्येच आपण जितकी चिंच घेतली होती तितकाच गूळ टाकून घ्यायचा, म्हणजे 1 वाटी. आणि यालासुद्धा आपण यामध्ये छान असं विरघळून घेणार आहोत. छान असं गूळ यामध्ये मिक्स होऊन द्यायचा आहे. 2 ते 3 मिनिट आपण याला अशीच उकळी येऊन देऊयात. आणि हे पाहू शकता एकदम घट्ट असत असं हे मिश्रण झालेलं आहे. आणि यामध्ये आपण आता मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्यासाठी 1/2 चमचापेक्षा थोडीशी जास्त काश्मीरी लाल मिरची, ज्याने कलर खूप छान येतो आपल्या चटणीला. यामध्ये 1/2 चमचा काळं म्हणजे सेंदूळ मीठ आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि 1/2 चमचापेक्षा थोडंसं कमी हिंग पावडर यामध्ये टाकायची आहे. ऑप्शनल आहे पण याने टेस्ट खूप छान लागते, त्यामुळे नक्की वापरा.
आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स झाल्याच्यानंतर ना जो आपण आपण जो मसाला बनवला आहे टेचून घेतला आहे तो यामध्ये त्याची पावडर टाकून घ्यायची आहे. ही सुद्धा यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची. आणि ही चटणी नंतर न थंड केल्याच्या नंतर ना अजून घट्टसर होते. आता यामध्येच आपण 2 चमचे साखर टाकून घेणार आहोत. आपण गूळ वापरलेला आहे पण साखरेने त्याची टेस्ट अजून छान लागते, एक टेस्ट बॅलन्स होते. त्यामुळे यामध्ये साखर टाकून घ्यायची आणि 1-2 उकडी येऊन द्यायची आहे याला फक्त आपल्याला. आणि हे पाहू शकता आपली चटणी या ठिकाणी रेडी झालेली आहे. एक असं बोटाने रेष ओढून घ्यायची, एकदम क्लिअर आली, चिकटली नाही, तर समजून जायचं की आपली चटणी रेडी झाली आहे. आणि ही आता आपण थंड करून घ्यायची आहे. थंड झाल्यावरती घट्ट होते. एका काचेच्या जारमध्ये आपण ही फ्रीजमध्ये खूप दिवस म्हणजे खूप महिने ठेवू शकतो. व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.